कला अकादमीच्या वादग्रस्त कामाची आयतार आणि सोमारात 2 दीस पळोवणी जाली। ही पळोवणी सरकारान नेमिल्ले टास्क फोर्सान 3 तज्ञांक घेवन केली। आवाजा खातीर रॉजर ड्रॅगो, लायटी खातीर शीतल तळपदे आणि आर्किटेक्चरा खातीर राजन भिसे ह्या तज्ञांची नेमणूक केल्या। हे केल्ले पळोवणीचो अहवाल तज्ञ सप्तका भितर दितले म्हूण टास्क फोर्साचो अध्यक्ष नाट्यकर्मी विजय केंकरेन गोमंतक टीव्ही कडेन उलयतना सांगले। 3 एक चाणक्य होतं, एक तियात्र आणि गावकऱ्याचं गाणं, हे 3 वेगळे प्रोग्राम होते। त्याला साऊंडसाठी रॉजर ड्रेगो होते, लाईटसाठी शीतल तळपदे आणि आर्किटेक्ट राजन भिसे। सगळं मी इन्स्पेक्ट केलं, साऊंड बघितला, लाईटची पोझिशन बघितली। त्यांनी ड्रेगोनी तिथल्या तिथे काही सजेशन्स केल्या ड्युरिंग परफॉर्मन्स काय करतायत। आणि आजच्या मीटिंगमध्ये त्यांनी सांगितलं की वी विल गिव्ह अ डिटेल्ड रिपोर्ट विदिन अ वीक्स टाइम्स, आणि दॅट रिपोर्ट अकॉर्डिंग टू दॅट रिपोर्ट वी विल मेक द चेंजेस। जे काही बदल करायचे त्यांचं रिपोर्ट होणार। एका वीक नंतर परत तुमची मीटिंग होणार किंवा नाही, एका वीक नंतर त्यांचा रिपोर्ट आहे, रिपोर्टची आम्ही स्क्रुटिनी करू, त्यातलं काय आहे, काय झालंय, काय नाही करू पुढे मग तुम्ही सरकारला सांगा। रिपोर्ट माझ्याकडे येणार, तसंच सबमिट होणार। इतकं आजची मीटिंग सिम्पल होती, टू गेट द डिटेल वर्बली काय काय हवं ते मी सांगितलं। आय फील दॅट इट शुड बी ऑन अ पेपर इन ब्लॅक अँड व्हाईट। गोमंतक टीव्ही खातीर पणजेच्यान विनायक सामंत।